लोकांनी म्हणून जाय ते तूच म्हणटाय तेच्या आधी हेलेच पिचे पयले वच आतां 4 वर्सां लागीं तो बोरिंग ना एक डिग्री घेवपाक 5-5 वर्सां काडून पडटा सगळे कशें पास आसूंक जाय अरे पास शिकोवप पास काम पास पयसो सगळे कोणी गांव इतले रस्ते पडला किती आपण तुझा संपर्क पत्र आपला करताय ₹5 दिताना तेणी माते कोरपितालो नो बनी तरी दातोडी घेवन माते कोरपितालो कोण सांगू दिले पुढे 1000 हे बरं काढून पडले 1000 bucks? कित्याक जाला bucks, 1000 bucks, 100 bucks? अरे सारखे सुणे कोणत्या भाशेन दिसता हॅलो तुमच्या बाबतीत सांगताय मला असला फोन करून व्हॉट ते सांग बॅग आनी कोट हाडलो आमकां वचूंक जाय हे सॉंग आणि पोतून आणले कोणच आपल्या जागेवर नाचणार कोण होय एका सुरक्षित गुन्ह्याच्या शोधात आम्ही आला सुरू केला आणि म्हाका सामा लोक दिसता वाईट दिसता की म्हाका चिंतपा मुळा या तुमच्याच घरात दिश्टी जाता इंस्पेक्टर खून आनी आमी तुम्ही समाज बघतो जीव आणि गुन्ह्यात घेतलेलो जीव दोनही जीवच असतो तुमचा बाप घेतला पुढच्या गुन्ह्यात बाबतीत का नको असले का आमच्या हातात गेलाच राहता आणि कोणी नसला उभा असा तरी तुमच्या आमच्या देशाचे सगळे मारले जाऊन करूया का आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही म्हाका तुज्या उलोवपाचेर विस्वास बसना तू म्हणता तशें कित्याक विश्वास बसतना म्हजोय तुजेर विश्वास बसना कित्याक केद्या व्हडल्या वाडट्या घरांतलो मनीस कोणाको तरी गोड करूंक शकतो मला हे कोणाला इंस्पेक्टर जाय पडीत म्हाका खूब मस्तो आसा पूण खून केदीच करिनालो कित्याक खून करूंक येता खून कोणाच्या बी जावं येता जावं तो म्हज्यान करूं येता जावं तो तुज्यान करूं येता गुन्यांक सोडून काडपाचें टेक्नीक आसा इंस्पेक्टर तूं आमकां टॉर्चर करताय टॉर्चर न्हय टॉर्च घेवन हांव गुन्यांक सोदता एक वर जाऊन असायचा कामात त्याच्या विषयी तू एका पिढी करायची या वेळेला आम्ही सांगलेले वर नोकरीचे म्हणून पुढे स्वतः मध्ये जाणे केला त्यांना मार पडलेले हेच परत चोरात सोडात आणि संन्यासात दोरात आम्ही किती कसाई कोपडो मारच्या अनेक टॉर्चर करून जाता शिकारी पासून निघतोला चोराला दोन त्याचे उत्तर असतो कधी मार करता पूण ह्या तीन उत्तराचो खून केला न्हय तो आयकता डॉक्टर डेव्हिड आणि डॉक्टर मान्या तुम्ही दोघांचो कोपडो पद्धती कसाय पासून लोचन करता हे सगळे कोणी ऐकता धालो मे म्हणून मरे सुधारो तुका वस्तू लेखपाक सांगता जाय ताचे तुमचो रस्तो आसा ताचो एड्रेस चुकला मनीस तुमचो दोघे लागसान तितून फुडो येता
डॉक्टर आताच तुझा विश्वास बसतो आणि बाबा चुप उगी राहा तू आमचे नाच केले आणि आमच्या हुशारताच्या वेळात सोडताय इतकी मस्त आम्ही सांगत असतात बघायला आम्ही ऑप्शनला बोललो रोमा तुझ्या इतकं शोभा ना किती पुढे तुमच्या वाईट केला त्याची स्वतः तुम्ही बघितलं किती पुढे आम्ही केला त्याचं इनाम तुम्ही बघितलं आणि किती किती आम्ही बरोबर ते बसवून काय नाही केलंय बहुत म्हणतात आणि बाबा एकूच कोण ज्या बाबायला सांगतात काय की तू आता घेऊन घे. मग ते किती होतात कशा म्हणून तुमच्या मनात सांगतात कशा म्हणून करू शकतात आपण हे स्वतः आणि बाबाला त्याच्यावर आपण सांगतो काय बाबा आमच्या बाबाला आम्ही किती केलं आमच्या स्वतः आहे आमच्या समाजाच्या पोरांना आमच्या पॉईंट आलेला बाबाला आमचे आणि हे कोण मागे देव आमका मेली ना झाल्या ती कशी मिळतात ती तू तो जाणार कसा हे टाकतं तू केना आणतात ना या मध्ये सांगते ना हे असणार हे विचार ना याची जीवन बरोबर आधी करते काय विचारलं आणि नाही पडला पडला मग करू त्याने पैसे घेऊन आपण तुमच्या पाया पडतात मदत होतात आमची काटा जाण असतात पात्राची आणि तू तो जाणून वादळ फुटून फुटायला देखून आमच्या लेकराला काय फायदा झाला मग सांग म्हणता मग अरे सांग इतका कोण आपण द्यायचं नाही का सांग सतत सांग गायत्री 71 डबल 4 हेलो रॉयल एस्टेट हम बोल रहे हैं तुम्हारी बेटी हमारे कब्जे में है।
पोलीस तपास सुरू आहे. इन्स्पेक्टर कितले दीस झाले चळवळीची जीव वचोन. चळवळीची वरची दुकान दीस जातात आणि त्याची वरची कशेच दीस जातात. आमकां न्याय जाय न्याय. तुमच्या सरकारने आमचा कायदो बरे पडटा चालवलो आणि आम्ही आमच्या कायद्याप्रमाणे बोलता लोकांक कायदो न्याय मेळटोच. जावचो ना कित्याक जाव तुम्ही न्याय आमकां न्याय जाय न्याय. कित्याक अशें जावपूच जाय नाजाल्यार कित्याक आवय वयता न्याय तुमी. ओ परत ये सगळे म्हजो पूत म्हाका मेलो. ना तूं येता उलट कित्याक इन्स्पेक्टर प्लीज कायदो हातान घेतला. हांवें तुमकां सांगलें तो आरोग्य आमच्या तुमच्या खातीर जावचो ना. तुमचो आनी कित्याक करतालो तो कोमाट पडला. तुम्ही अदालत आमकां कोण करूंक शकना. इन्स्पेक्टर आमकां न्याय जाय न्याय आनी तुमी सांगात आमकां न्याय केन्ना दितले तो. कोणाक परिवर्तन करात. आमी आमचो कायदो परिवर्तन जाला आणि तुमच्या आयकून घेता म्हण त्या तुमी कितें बोलता तें आमी समजून घेवन मानून घेवचा. आमचें काम चालू आसा तुमच्या जाता. ओके इन्स्पेक्टर आतां तुमी सांगतात म्हणून हांव तुमचेर विश्वास दवरून आमी आतां वता. पूण आमकां बेगीच न्याय जाय चळवळीच्या वरच्यान बेगीच न्याय मेळोंक जाय. नाजाल्यार तुमी पळयात आमी कितें करतले ते.
हाय सायबीण